उरणचा विकास करून स्मार्ट शहर बनवूया असे उद्गार भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी काढले. उरण नगरपालिकेत नवनिर्वाचित सदस्यांची पदनियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर बोलत होते. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा झाला. उरणच्या जागरूक नागरिकांनी भारतीय जनता पक्षाला नगरपालिका निवडणुकीत आपला कौल दिलाय. त्यानंतर उरणचे उपनगराध्यक्ष गटनेते व स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक प्रक्रिया नगराध्यक्ष सायली म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. भाजपने पालिकेत स्पष्ट बहुमत मिळवल्याने ही निवड औपचारिक होती. यावेळी उपनगराध्यक्षपदी जयवेंद्र कोळी, गटनेतेपदी रवी भोईर तर स्वीकृत सदस्यपदी कौशिक शहा व तुषार ठाकूर यांची निवड झाल्याचे नगराध्यक्षा सायली म्हात्रे यांनी पालिका सभागृहात जाहीर केले. केंद्रात व राज्यात भाजपची सत्ता आहे. उरणच्या सर्वांगीण विकासासाठी येथील जनतेने भाजप नेते महेश पालदी यांच्यावर विश्वास दाखवून नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकावलाय. बालदी व त्यांचे सहकारी विकासाची गंगा उरण शहरात आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत असे आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले. तुमच्या समोर या शहराची निवडणूक लढवत असताना भारतीय जनता पार्टी म्हणून घेऊन गेलेल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आज महेश या ठिकाणी उपस्थित आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्यातील जे जे नेते आहेत, सन्माननीय नितीनजी गडकरी असतील किंवा केंद्रातले अन्य जे कोणी नेते आहेत ते नेते, राज्यातले सर्व नेते मंडळी, मंत्री महोदय, या सगळ्यांच्या माध्यमातून या उरण शहराच्या विकासासाठी जे जे म्हणून काय आणता येईल ते आणण्याचा महेशजी आपण आणि आपले सगळे सहकारी म्हणून निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. आपण माजी नगराध्यक्ष महेश बालदी, आरपीआय जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड, भाजपचे राज्य परिषद सदस्य विनोद साबळे, माजी नगराध्यक्ष नितीन पाटील, चंद्रकांत गायकवाड, आजी माजी नगरसेवक, मुख्याधिकारी संदीप ठुमरे, भाजपचे जितेंद्र पाटील, सुधीर घरत, महेश कडू, शेखर तांडेल, सुरेश पाटील, प्रदीप नाकवा आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.